नमस्कार सर. नमस्कार. माझं नाव मदनराव तानाजी देवकाते, राहणार निराव अगस्त, तालुका बारामती, जिल्हा पुणे. सर, आपण हा जो डेअरी फार्म आहे आपला, याची स्थापना कधी झाली होती? याची स्थापना तशी जवळपास 2010. पूर्वी आमच्याकडं गायी होत्या. मधल्या काळामध्ये थोडंसं आम्ही कमी केल्या होत्या, पण नंतरच्या काळामध्ये ज्यावेळी शेतीला या ठिकाणी खताची गरज आहे ही भासावी लागली. कारण आपण जी मिश्र खतं वापरतो त्याच्यामुळं अलीकडे शेती खराब होत चालली आणि त्याच्यामुळं उत्पादन निघणं म्हटल्यानंतर शेतीला सेंद्रिय खताची आवश्यकता आहे. आणि हे लक्षात आल्यामुळं परत आम्ही 2010ला परत सुरू केलं. ही आपली ब्रीड आहे सर, HFची. HFच निवडण्यामागे काय एक स्पेशल कारण होतं? होस्टेल निवडण्याचं कारण आहे की बारामती तालुक्यामध्ये पाठीमागच्या काळामध्ये गीर किंवा इतर जातीच्या गायी येत होत्या, परंतु पद्मश्री आप्पासाहेब पवार यांनी त्या काळामध्ये बँगलोरवरून होस्टेलच्या गायी आणल्या. आणि अलीकडच्या काळामध्ये पवारसाहेब असतील किंवा राजेंद्रदादा पवार असतील, एक परदेशातून चांगल्या प्रकारचं ब्रीड आणून जास्तीचं दूध कसं गायीचं निघेल या दृष्टीने आणि त्या शेतकऱ्याला परवडलं पाहिजे या उद्देशाने खरं त्यांनी ह्या परिसरामध्ये त्या गायी आणल्या. आणि मग शेतकऱ्यांनी त्याच गायी जास्त वाढवून आता चांगल्या प्रतीच्या, आता जे वाघमोडे डॉक्टर आम्ही मगाशी सांगितलं, यांना आम्ही विचारलो की कुठले नवीन आता आपण इन्फॉर्मेशन दिलं पाहिजेत आणि चांगल्या गायी निर्माण होतील या उद्देशाने हे आम्ही HFकडं वळलेलो आहे. ओके सर, आपला फार्मचा मॅनेजमेंट आहे म्हणजे दिनक्रम कसा चालू होतो? आता काय असं आहे, आमचे पुतणे आहेत रावसाहेब देवकाते. इन जनरली दिवसभर ते देखभाल करून गाड्यांकडून घेतात, परंतु आम्ही जे काय पूर्वीपासून आत्तापर्यंत गोठ्यामध्ये आमच्या ज्या गायी सांभाळताना साधारण मॅक्झिमम 4:30-5ला गायी आम्ही मोकळे म्हणजे बाहेर जी मोकळ्या असतात त्या आम्ही आत घेतो. त्यानंतर लाईटचा लवकर जाते म्हणून गाड्यांची पहिली गाय असते की आपण आमच्याकडं दूध काढण्याचं मशीन आहे, दूध संघातून आम्ही ते खरेदी केलेलं आहे. आणि मग दूध काढल्यानंतर आम्ही त्यांना पशुखाद्य देतो. साधारणतः 2.5-3 किलोपर्यंत एका गायीला पशुखाद्य एका वेळी देण्याचा प्रयत्न करतो. मग त्यानंतर पशुखाद्य दिल्यानंतर मग हिरवा चारा किंवा जो काय उपलब्ध चारा असेल तो चारा आम्ही साधारणतः 6-6:30च्या दरम्यान देतो. आणि 1 तास 1.5 तासानं तो चारा खाऊन झाल्यानंतर पुन्हा मुक्त गोट्यामध्ये त्यांना सोडून देतो. मुक्त गोट्याचा फायदा असा आहे की जनावरांचा व्यायाम होतो, रक्ताभिसरण होतं, थोडेसे आजार कमी झालेले आम्हाला आढळून आले. पूर्वी आम्ही एका जागेवर गाय बांधायचो, 2-2, 3-3 वर्ष ते गाय सोडायचा काही प्रश्न येत नव्हता. परंतु या मुक्त गोट्याचं जे काही सगळीकडं वातावरण निर्माण झालं की मोकळ्या गाय ठेवल्यानं अधिकच चांगलं आणि तिला पाहिजे तेव्हा ती पाणी जाऊन पिते आणि त्याच्यामुळं मग दूध उत्पादन वाढ असेल, आजार कमी असेल, बुचिडासारखे पासून जे काही ताप वगैरे यायचे, ह्या सगळ्या गोष्टी तिथून आम्हाला कमी झाल्या असं दिसायला लागल्या. मुक्त गोटा सर आपण जेव्हा स्टार्ट केला त्याच्यानंतरचं दूध प्रोडक्शन आणि त्याच्या आधीचं याच्यात डिफरन्स भेटला? नाही, याच्यामध्ये निश्चितच फरक पडला. कारण गायीला मन मोकळेपणा, आता हे तर बांधून ठेवली तर आपण ज्यावेळी तिला पाणी पाजू त्यावेळी ती पाणी पिते. आणि तिला आता जर समजा मुक्त गोट्यामध्ये सोडून दिले तर पलीकडे आम्ही पाण्याचे टाके वगैरे केलेले, तिला पाहिजे त्यावेळी जाऊन पाणी पिते किंवा खायला जरी खाल्लं तिने आणि बाहेर सोडले तर अगदी जशी लोक आपण उड्या मारतो, व्यायाम करतो, त्या पद्धतीने जनावरांचा सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा व्यायाम होतो. आणि त्याच्यामुळं दुधामध्ये सुद्धा निश्चित 3-4 लिटर प्रत्येक गायचं जवळपास दुधामध्ये उत्पन्न वाढलेलं नजरेस येतं. मुक्त गोटा सर आपण जेव्हा कन्स्ट्रक्ट केलेला तेव्हा आपण म्हणजे कुणाच्या असे व्हिजिट केले होते की आपण हा स्वतः आपल्या आयडियाने? नाही, आम्ही काय केलं की अनेकांचे मुक्त गोटे वगैरे किंवा आता इथं ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टवर असेल किंवा अनेक काही शेतकरी दुधाचा व्यवसाय करतात, आता सावंत डॉक्टर वगैरे असे मोठे आमच्याकडे फॉर्म व्हायला लागलेले. परंतु शेतीपूरक व्यवसाय परत तिकडं वळण्याचं कारण म्हणजे मगाशी सांगितलं तसं सेंद्रिय खताची आवश्यकता ह्या उद्देशाने. आणि
मुक्त गोठा केल्यापासून निश्चितपणानं गायींचे आजार वगैरे किंवा गायी जागेवर बांधल्यावर जे नाक्यांचे रोग वगैरे वाढतात ते सुद्धा त्याच्यामधून कमी झालेले दिसून आले. आणि आम्ही स्वतःच मॉडेल बनवलं किंवा आपला असा गोठा कारण गोठा अगोदर बांधला होता. आता सुद्धा आम्ही थोडंसं एक 4-6 महिन्यांनी जर तुम्ही आमच्याकडे आला तर थोडं आम्ही आधुनिक पद्धतीनं नियोजन करतो आहोत. प्राथमिक स्वरूपामध्ये आम्ही ह्या पद्धतीने केलेलं होतं, परंतु त्याचे रिझल्ट मिळाल्यामुळं आणि आता जनावरांची संख्या वाढत चालल्यामुळं थोडंसं तिकडं अधिकचं लक्ष द्यायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि अजून काही दिवसांनी तुम्ही आला तर ह्याच्यापेक्षा सुद्धा आधुनिकीकरण आमच्या गोठ्यामध्ये आपल्याला निदर्शनाला येईल. थँक्यू सर. बाकी थँक्यू बोलवल्याबद्दल धन्यवाद सर. थँक्यू सर टाईम दिल्याबद्दल. उलट आता ते पावसाळा म्हणून जरा थोडंसं सुद्धा म्हणजे तब्येतीत सुद्धा फरक पडतोय आणि ते चिखल वगैरे होतं. गेल्या वेळी आता ते चिखल पण पुन्हा पाचट इतकं भरलं होतं आम्ही तरी परत ते पाऊस झाला की नाही, पण ते पाचट मिक्स होऊन चांगलं खत बनतं हे पण ऐकलंय. बरोबर. पाचट मिक्स झाल्यामुळे काय केलं ह्या बाजूला छान आम्ही सगळं बनवतोय आणि तिकडच्या बाजूला त्या शेळ्या वगैरे छान बनवतोय मध्ये मोकळं करतो. अच्छा अच्छा अच्छा. आणि हे सगळं मुरुम वगैरे भरून परत 4-6 महिन्याने एक चक्कर मारा. तुम्ही बोलवलं तर नक्की हो सर. आणि आता आधुनिक आम्ही करणार आहे. साधारण 50 ते 100 गायीपर्यंत आम्हाला लिमिट करायचं. त्या बाजूला गव्हाण असेल, ह्या बाजूला असेल, त्यांना वाटेल त्यावेळी ते गव्हाण्यात वगैरे खाते, पाण्याचं वगैरे चांगलं नियोजन करायचं. हे आपलं प्राथमिक स्वरूप केलं होतं. आणि ते काय काळी जमीन थोडंसं मुरमाड असतं तर अजून थोडंसं समाधानकारक वाटलं. ही जर चोपन जमीन आहे, काळी जमीन आहे, पाऊस झाला की लगेच ते सुकत नाही. तर आवश्यक जरा लक्ष दिलं ती गाय परत चांगली झाली. तसेच करते तिला खाया पियाला पण ते दूध जास्त देते तेव्हा जरा लक्ष दिलं पाहिजे. मला आता ते परत पहिल्या जागेवर आहे मग ते दोन्ही येतात चांगली तब्येत आहे. आता थोडक्यात एक आहे सकाळपासून सोडल्यामुळे सुद्धा फिरून आता खाऊन जरा पाणी बिणी पिले पुन्हा कशी चालतंय. थँक्यू सर.